राज्यासमोरील आर्थिक संकट वाढलेली आहेत। उत्पन्नापेक्षा खर्च अधिक झालेला आहे। आर्थिक पाहणी सर्वेक्षण अहवालातून ही बिकट परिस्थिती समोर आली आहे। कृषी क्षेत्राच्या लागवड क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात घट झाली आहे। लाडकी बहीण योजनेमध्ये 17,505 कोटींचा निधी वितरित करण्यात आलाय। राज्याचा आर्थिक पाहणी सर्वेक्षण अहवाल हा विधानसभेत सादर करण्यात आलेला आहे। या अहवालातून राज्यासमोरील आर्थिक संकट वाढल्याचे चित्र पाहायला मिळते। राज्याच्या महसुली उत्पन्नापेक्षा खर्च अधिक असल्याचं समजतंय आणि त्यामुळे आता भांडवली खर्चासाठी दुसरं कर्ज काढण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही अशी माहिती समोर येते। आणि सोबतच शेतीमधल्या लागवड क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झाल्याची माहिती मिळते। लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये 2,38,00,000 लाभार्थ्यांना तब्बल 17,505 कोटींचा निधी वितरित करण्यात आलाय।